खरा दहशतवादाचा धोका हा राजन तेलींकडूनच आहे ना. राजन तेली दुसऱ्या मतदारसंघातून येतात, या ठिकाणी निवडणूक लढवतात, त्यावेळेला त्यांच्यावर असलेल्या केसेस, त्यांच्यावर असलेले आरोप हे सगळं बघतात. ते ह्या प्रवृत्तीचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे माझा त्यांना विरोध आहे. अन्यथा माझा कोणालाच माझा विरोध नसतो. आणि त्यांच्यावर झालेल्या विविध केसेस हे सगळ्या लोकांनी बघितल्या पाहिजेत. आणि त्यांनी कुठलेही विकास काम केलेलं नाही. दुसऱ्याने केलेल्या विकास कामाचं आपण नारळ फोडणं याच्या व्यतिरिक्त राजन तेलींनी काही केलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे पराभवाच्या भीतीपोटी ते हे सगळे अशी वक्तव्य करतात. अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि मताधिक्याबद्दल अगोदरच बोलण्यात काय अर्थ नसतो. शेवटी जिंकणं महत्त्वाचं असतं आणि माझा विजय निश्चित आहे. तुम्ही त्यांना धमकी दिला होता इथं 15 वर्षापूर्वी, त्याचं प्रतिज्ञापत्र आपल्याकडे आहे. सरकारने आपल्याला धमकी दिली. कोणी? प्रवीण भाई. अरे त्यांना तुम्ही दिली होती आणि प्रतिज्ञापत्र केलं होतं. असं आहे की 15 वर्षानंतर त्यांना हे आठवणं याच्यासारखा दुसरा विनोद असू शकत नाही. कार्यकर्ते उत्साहित होतात आणि अधिक चांगल्या तऱ्हेने ते ही निवडणूक लढवतील आणि आम्ही जिंकू याची मला खात्री आहे. आणि आढाळी MIDC मध्ये आता जे काम सपाटीकरण किंवा अन्य काम जी मूलभूत सुविधांचं काम सुरू आहे आणि तुमच्यावर सरपंचांनी टीका केली जाहीर सभेमध्ये, याबद्दल काय? एक गोष्ट अशी आहे की आढाळी MIDC ही मुळात केवढी डोंगराळ होती हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तिथले रस्ते तयार करून घेतले, तिथली पाणी पुरवठा योजना तयार करून घेतली आणि आता तिथं वीज देण्याचं काम चालू आहे. 39 उद्योगांनी यापूर्वीच त्या ठिकाणी आपली नोंदणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे लाईटचं काम पूर्ण झालं की उद्योग त्या ठिकाणी आपोआप सुरू होतील. कारण कोणीही पैसे भरतं त्याला ते तिथं कारखाना बांधायचा म्हणूनच पैसे भरलेले आहेत. एका कारखान्याचं भूमिपूजनाचं मला सांगण्यात आलेलं होतं, परंतु मी इतर कामात असल्यामुळे मी ते भूमिपूजन करू शकलो नाही. आचारसंहितेनंतर ते भूमिपूजन होईल. तो एकच मोठा कारखाना आहे ज्याच्यामध्ये 500-600 पेक्षा जास्त कामगार हे काम करणार आहेत आणि त्यांनी आपले पैसेसुद्धा भरलेले आहेत MIDCला. आणि जी मीटिंग मी मुंबईला घेतली त्याच्यामुळे एकंदर 20 उद्योजक उपस्थित होते आणि त्यांना साधारण 120 एकर जमीन लागेल अशी अपेक्षा आहे. कुठली जमीन लागेल हे सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्या जमिनीचं सपाटीकरण झालं तर एकाच भागामध्ये फार्मास्युटिकल आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंट हे दोन्ही प्रकल्प होऊ शकतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.